महाराष्ट्र विधानसभा अध्यक्षपदाचेर भाजपाच्या राहुल नार्वेकराची निवड जाल्या उपरांत नार्वेकर हांचे अभिनंदन करपा खातीर खूबशा ज्येष्ठ फुडाऱ्यांची भाषणां जाली। मात तातूंत गाजले ते राष्ट्रवादीचे फुडारी आनी महाराष्ट्राचे आदले अर्थमंत्री अजित पवार हांचे भाशण। अजित पवार हाणें आपल्या भाशणांत भाजपा वांगडाच शिंदे गटाच्या आमदारांचेर लेगीत टिकांचे फार केले। खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदेक लेगीत ताणें सोडूंक ना। शिंदे, तुम्ही माझ्या कानांत लेगीत येवन जरी सांगिल्लें की तुमकां मुख्यमंत्री जावंक जाय, तरी लेगीत हांव उद्धव ठाकरेक सांगून तुमकां मुख्यमंत्री पद दितलो आसलो असो थमणो अजित पवारान मारला। माझे एकनाथराव शिंदे आपण एकत्रपणे काम केलेले, कशामुळे घडलं काय घडलं खरं तर तुम्ही नुसतं माझ्या कानात सांगितलं असताना अजित जरा उद्धवजींना सांग की आता मला द्या 2.5 वर्ष झालीत, तर मी सांगून आम्हीच तुम्हाला तिथं बसवलं असतं, काय प्रॉब्लेमच आला नसता, काहीच प्रॉब्लेम आला नसता। आदित्य काय प्रॉब्लेम आला नसता ना। बरं जाऊ द्या, उद्या बोलूया आपण ह्या विषयावर। आता जास्त मी काही बोलत नाही कारण आजचा आनंदाचा दिवस आहे। आमचे राहुल नार्वेकर साहेब तिथं विधानसभेचे अध्यक्ष म्हणून बसलेले। तुमच्याकडनं पुन्हा खूप काही अपेक्षा आहेत, तुम्ही उत्तम पद्धतीचं काम कराल, तुम्हाला अनुभव पण खूप आहे। तुमच्या पुढच्या वाटचालीच्या करता देखील मी मनपूर्वक आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो।